ए दादा जय महाकाल अरे व्हिडिओ का चला पाय दुखायला अभी हम लोग कामसेट पहुंचे। ठंडी है, बहुत दुख रहे हमारे ठंडी है, ठंडी है, एवढी थंडी आहे, बेकार थंडी आहे, खूप बेकार थंडी आहे। 14 किलोमीटर बाकी आहे फक्त। 14 किलोमीटर नंतर आपण काय करायचं? हा खाऊ जरा काहीतरी खाऊ आम्ही। अरे येताना घेऊ ना। अरे येताना कुठे गेला आता वरती जाताना टोपी घालायची। मला नकोय। हाय फ्रेंड्स, हम लोग शॉपिंग करने आए। ये तीघे भैया लगते इथे असतं ते बोलायला। बाबा निघाल ना बाबा। गेली ना, चल दुसरीकडे असेल। नाही, हा ही नाहीये, ती नसते। चालू कर।
माझ्या मागे कपला कुठे काढ हा इथे टाकतात इथे कॉईन टाकतात ती काय लागणार काय इथे बंद येते आणि ऑर्डर इकडे येऊन काढणार देतो बघ. हा इथे टाकते आता गोल आहे त्याचं कॉईन चिटकायचं अडकायचं आज मंगळवार आम्ही रंगणार आई ऐकलं तुझी करुणा शिलाय सुखी ठेव आम्हाला राहणार हेच मागणं माझे आईलू भंडारा उतराला माझे आईचे पालखीला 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 औरचा एक सिग्नेचर आहे. आवाज करा काहीतरी सायलेंट मध्ये नाचताय चला